अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे। याच पार्श्वभूमीवरती दुर्गा मातेचं वाळूशिल्प सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध वाळूशिल्पकार रविराज चिपकर यांनी साकारलं आहे। रविराज यांनी 2 टन वाळूपासून सुमारे 2 तास लागून आरवली येथील सागर तीर्थ समुद्र किनाऱ्यावरती दुर्गा मातेचे वाळूशिल्प साकारलं आहे। वाळूवर रंगाची उधळण करीत आदिशक्ती आदिमाया महामूळ माया या दुर्गा मातेचा वाळूशिल्पावरती उल्लेख देखील रविराज यांनी केला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।